हरे कृष्ण. हरे कृष्ण. आज हांगा उपस्थित आशिल्ले सगळी आमची बांधवांक म्हगेले दंडवत प्रणाम. भागवत पुराण कोंकणीतनी आयोजन केलेले गीता सुबोधिनी कार्यक्रमाक तुमक पूर्ण जनक पूर्वक स्वागत करता सर. प्रथम दावनो सुषमा कामत माताजी का गीता महात्म्य संगो का अपोचा कही पड़ता. हरे कृष्ण माताजी असते. हरे कृष्ण माताजी नांची याव माताजी. ओके संगीत. आदिशंकराचार्य विरचित गीता महात्म्यं. गीता शास्त्रमिदं पुण्यं य पठेत् प्रयतः पुमान् विष्णोपदमवाप्नोति भयशोकादिवर्जितः. गीताध्ययनशीलस्य प्राणायामपरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्म कृतानि च. मलिने मोचनं पुंसां जलस्नानं दिने दिने सकृद्गीतामृतस्नानं संसारमलनाशनं. गीता सुगीता कर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरैः. या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिष्कृता. भारतामृत सर्वस्वं विष्णोर्वक्त्राद्विनिष्कृतं. गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दनः. पार्थो वस्य सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम् एको देवो देवकी पुत्र एव. एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्मापेकं तस्य देवस्य सेवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. लायक करून तुम्ही म्हणला खूप खूप धन्यवाद. आता आम्ही मंगळाचरण करून आयचे सत्संग स्टार्ट करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आम्ही आयचे सेशन आम्ही तरी चर्च करचे 7 अध्याय ज्ञान विज्ञान योग. अज्जे 13ರಿಂದ 19 ಶ್ಲೋಕ ತ ಸಂಗೋಕ ಅಂಕ अपैतस ಶ್ಲೋಕ ಪಠण करूक. 13 ಶ್ಲೋಕ ಪಾರ್ಥವ್ ನಾಯ್ಕು, 14 ಶ್ಲೋಕ ಆರ್ಣವ್ ನಾಯ್ಕು, 15 ಶ್ಲೋಕ ಶಿಲ್ಪಾ ಹೆಗ್ಡೆ ಮಾತಾಜಿ, 16 ಗೀತಾ ನಾಯ್ಕ್ ಮಾತಾಜಿ, 17 ಹೇಮಾಪೈ ಮಾತಾಜಿ, 18 रश्मी भट माताजी आणि 19 श्यामला कामत माताजी अंका स्वागत करतात सर. हरे कृष्णा. पार्थव
हरे कृष्णा। त्रिभुर्गुणमय्ये भावैः येभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्। दैवी हेष गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते। हरे कृष्ण। हरे कृष्ण। न मां दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमाः मायया पहरत ज्ञान आसुरं भावमाश्रिताः। हरे कृष्ण। गीता नायक माताजी। चतुर्विधा भजन्ते मां जनां सुकृतिनोऽर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ। हरे कृष्ण। तेषां ज्ञानी नित्ययुक्त एकभक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थम् अहं स च मम प्रियः। हरे कृष्णा। हरे कृष्ण। उदार सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आस्थित स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी. पूर्व जनांनी बाहेर चंदकून सांगेल असं सगळ्यांके मस्त मस्त धन्यवाद. केन्नाय तुम्ही श्रीची सांगू येवका म्हणून सांगता निमून घेता तुमगेले की. आता आजी आम्ही चर्चा करचे 7 अध्यायाचे 13 श्लोक नाही 12 श्लोक ताई सांगितले सर. आणि तो ये 7 अध्याय ज्ञान विज्ञान योग आणि या अध्यायामितरी कृष्ण सुरेश श्लोकांतूची सांगता मय्यासक्ता मना पार्थ म्हळ्यारी तुगेल मन संपूर्ण जावन मुगेल वैद्यवरी पार्था म्हणून सांगता. आणि कृष्णाले ज्ञान श्रवणाचे मुखांतराची आम्ही समजून घेऊ का म्हणून सांगता. म्हळ्यारी हे कशें समजून घेऊ का शास्त्र भगवद्गीते भागवत हाजे मुखांतर आम्ही ज्ञान असं करून घेऊ का. योग्य जावन आशिल्ले परंपरा अनुगात जावन आशिल्ले गुरु मुखांतर हे ज्ञान आम्ही प्राप्त करून घेऊ का म्हणून सांगला. हे प्रभू सांगू येयले प्रभुजीन आणि माताजीन सांगला की सहस्र जनांनी तरी एक मनशाक मात्र हे ज्ञान गुत्तशा पुरो म्हणून सांगला. तशींची कृष्ण हांव सगळ्यांतूय कशी व्याप्त जावन आसा म्हणून तागेले विभूती आमकां सांगून दिता. उदका भितरी गोडसाणी सूर्य चंद्रालंतू प्रकाशू हे पुरो हांवांची म्हणून सांगता. कसले सांगता देवा वयर आमकां विश्वास येवका म्हणून सांगता. देवा वयर विश्वास येतना श्रद्धे येता तागेले वयर प्रीत येता. आणि आम्ही सगळे आमगेले इंद्रियान तागेले सेवा करचेची भक्ती म्हणून सांगला. तशींची जगत्यार आशिल्ले पूर विषय चराचर मोत्या एक मोत्याचे हारांतू मोती कशी एक दारा भितरी बांधला की तशीच पूरा मिगील निमित्ताची आस म्हणून देव सांगता. अशी भक्ती योग म्हळ्यारी कृष्णा लोट आम्ही आमकां जोडसून घेवचे अटॅच करून घेवचे. हे करूका जाल्यार कृष्णाल बग्गे आमकां सगळे नमन्याचे ज्ञान सुका. कृष्ण कितले व्हडू कितले परम सत्यो म्हणून आमकां कळटा जाल्यार भगवद्गीतेंतू कृष्णान सांगिल्ले तशें आमी आयकून हे ज्ञान घेवका म्हणून सांगता.
आता ಮುಖಾವೇಲೆ ಶ್ಲೋಕ 13 ದುಕುನು 19 ತಾಯಿ ಅರ್ತು ಸಂಗುಕ ಆಜಂಗ ಹರ್ವೇಸ ಜನನಿ ದೇವಿದಾಸಿ ಅನ್ನಿ ಎತ್ತ ಸತಿ हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा सूर करता ನೆಟ್ವರ್ಕ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಜನನಿ ದೇವಿ ಮಾತಾ ದಾಸಿ ಎತ್ತಸಚಿ ತಂಗೆಲ್ ಪರಿಚಯ ಅಮ್ಕ ಪೂರ ಜನ ಕಸ ಅಜ್ಪಿಶಿ ಪೂಡೆ ಅಮ್ಗೆಲೆ ಭಾಗವತ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿ ಅಂತು ತನ್ನಿ ಮಸ್ತ್ ಅಮ್ಕ ವಿಷಯ ಸಂಗೋ ಕಾಯಿಲಸಚಿ ಅನ್ನಿ ಹಿಸ್ ಗ್ರೇಸ ಲಕ್ಷ್ಮಣ್ ದಾಸ ಪ್ರಭುಜಿ ಅಂಗೆಲೆ ಧರ್ಮಪತ್ನಿ ದಾವನಸಚಿ अंगेल कार्मिक नाम जयश्री कामत आणि कॉमर्स ग्रॅज्युएट जावन हाऊस वाईफ जावन सचे हिज होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराजा लगी आणि दीक्षी घेतला दोग जन चेरडू आणि आणि मस्त ऍक्टिव्ह जावन ऑनलाईन आरी प्रीचिंग करत सचे जननी देवी माताजीले बापूसो हिस ग्रेस गोविंद रामदास प्रभुजी आणि आवसु विलासिनी देवी माताजी गोविंद रामदास अंगेल अन्नी काय एक 25-30 वर्ष ताय अंगेल घरकडे सत्संग करू मस्त जनाक भगवद्गीते भागवत विष्णु सहस्रनाम आणि भागवतांतून स्तुती हे पूरा शिकोरू पूरा जनाक भक्ती प्रचार केला आणि हे तांगेल सेवे मितरी हन्नी जननी देवी माताजी अंगेल बांबणू लक्ष्मण दास प्रभुजी अंक मस्त बापसूक सहकार दिला आणि हांव हंगेले एक हन्नी मगेल गोविंद रामदास जी मगेल शिक्षा गुरु म्हणून सांगूक हांव मस्त मस्त खुश पावतस हे पूरा कृष्णा दयेन दल्लेलस आणि आता अंगेल अन्नी पूरा जनी मंगळूर आशिर जगन्नाथ मंदिरा मितरी मस्त रीतीरी जगन्नाथाले सेव करतस आता मी अंका जननी देवी दासीक हरे कृष्ण मंत्र म्हणून हांव स्वागत करता हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी तुमका स्वागत असत हरे कृष्णा हरे कृष्णा ओवर टू मंगलाचरण सांगता मग ओम नमो भगवते वासुदेवाय अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते तप्त काञ्चन गौराङ्गी राधिके वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्णा प्रप्रथम जाऊन मेगेले गुरु महाराजांगेले चरणाक वंदन करून तांगेले आशीर्वाद मागून घेता तशीची इस्कॉन
संस्थापकाचार्य जावन शिले एसी भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हंगेल चरण अरविंदाक नमस्कार करून तांगेल आशीर्वाद मागून घेत सर ते प्रकार अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जावन शिले परम पुरुषोत्तम श्री कृष्ण तागेले चरण अरविंदाक कोटी कोटी नमस्कार करून आज आमका मानव जन्माचे परमोन्नत लाभ जावन शिले ते सत्संग 7 अध्याय भगवद्गीताचे 7 अध्यायांतू 13 श्लोक तुकुन 19 श्लोक ताई आशिले ते सेक्शन तुकुन मेळटस आमका हांगा इले सकड वैष्णवांकय हांव नमस्कार करतस आणि तुमगेले आशीर्वाद मागून घेतस म्हळ्यार हा मग कसले 2 उत्तर म्हाका गोतशिले परंपरा तुकुन आयिले मना करून घेतले हांव तुमकां सांगता ते तुम्ही मना करून घेवची तशी जावो म्हणून मागून घेतस खंयचेय काम कष्ट जावते आम्ही चैतन्य महाप्रभूले उडगास काडल्यारी ते भारी सुलभ जाता तशीची कितले सुलभ जावो खंयचेय काम आम्ही महाप्रभू उडगास काणी म्हण जाल्यार ते विपरीत जाता कष्ट जाता म्हणून हांव एक श्लोक सांगता कथंचन स्मृतेऽस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मृतं विपरीतं स्यात् श्री चैतन्यं नमामितम् ते देखून आम्ही महाप्रभू उडगास काढया तशीची नित्यानंद प्रभू उडगास काढया अद्वैताचार्याले श्रीवासादि ठाकूर आणि श्री गदाधर पंडित हंगेल पुरा उडगास करून आम्ही मुखार सुया आता जयंत मैन संगेलावरी सुरवेरची भार श्लोकाचे एक ज्यूस म्हणून येत चंद करून ओटो 2 मिनिटान सांगून दिले माताजीन आता मी शीदा 13 श्लोकांतू रिग्या हंगा देव कसं सांगतो म्हणून पळया त्रिभिर्गुणमयेर भावे सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम् deluded by the 3 modes. Translation by His Grace Abhaya Charanaravind Bhakti Vedanta Swami Srila Prabhupada. Deluded by the 3 modes, the whole world does not know me, who am above the modes and inexhaustible. Prabhupadale ट्रान्सलेशन आम्ही वाचली म्हणजे रे 99% काम झाले म्हणला कथेची अपपी ते तुमगेल हृदया भितर रिचे काम त्यांनी करतात हंग कसं सांगला म्हणल्या रे प्रभुपादान देव सांगता कृष्ण त्रिभिर गुणमयेर भावे 3 गुणांतो सर्वम इदम जगत सगळे जगत इतले सुलभ असपल संस्कृत सम कळता चिक्के आम्ही परिश्रम घालले झाले 2 वेळा अशी आलोचन केले झालं म्हणून मोहितम मोहित जत काही सगळे जगत सर्वम इदम जगत मोहितम न अभिजानाती मना करून घ्या ना काही सगळे लोक मोहित जाऊन मना करून घ्या ना कसं म्हणून मना करून घ्या ना मामेभ्यः परमव्ययम आव परम आणि अव्यय म्हणून मना करून घ्या ना सगळे जगत सकडाने लेखला नमून वार थिंकिंग असत सकडाले देवो आमगेल्यावरी एक जण नाही एक्स्ट्राऑर्डिनरी एक संत नाही एक्स्ट्राऑर्डिनरी एक ऍक्टिव्हिटीज एक्स्ट्राऑर्डिनरी शक्ती अशी एक मनुष्य अशी नाना तर थिंकिंग असत विचार कंची विचारांती देव ओडू देव अव्यय तक नाश ना म्हणून सांगून
मना करून घेणार काही जण सगळे लोक मोहित झाला कंचेंतु त्रिबिर गुणमय भावे ये त्रिबिर गुण 3 गुण आणतो सात्विक राजस आणि तमस अशी 3 गुणस ते 3 गुण आणतो जण मोहित जल्लंती ये 3 गुण भारी सूक्ष्म कशी आमका ते प्रभाव करत म्हणून सांगू जायना 14 अध्याय तो ये भारी डिटेल्ड जाऊन सांगला दावान रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत रजसत्वं तमश्चैव तमसत्वं रजस्तथा म्हणून सांगला ಕೆಲವು ಪಂತ पूरा जणे या गुणाचे प्रभाव रसंती ಕೆಲವು जण सात्विक गुण रसंती ಕೆಲವು जण राजस ಕೆಲವು जण मिक्सचर ಕೆಲವು जण तामस ಕೆಲವು जण तामस आणि राजसाचे मिक्सचर या प्रति एकलके ಈ ಪ್ರತಿ ದಿವಸ ಪ್ರತಿ वेळा एक गुण जाव का म्हणून ते चंग दावाने श्लोकान सांगितलं ಕೆಲವು पंत सात्विक गुण वैरस काही त्यांना रजो गुण आणि तमो गुण ते तोग्गसतात ಕೆಲವು जणांतू ಕೆಲವು पंत रजो गुण वैरसता आमकी असं कडे एक्सपिरियन्स जावना सपोर तुम्ही आलोचन केलं री चढती सकाळी उठेल कुडले आम्ही सात्विक गुण असतात ती सकाळी उठेल री एक 4 गंटले उठेल री बारी सौमी जाऊन आम्ही गावाला आलोचन कसं कोण सांगलं री समाधान नाही मैं मग्गिरी वापास 8-9 गंटे म्हणताना लाय करून कापी पुरा पिवनो चा कापी पुरा पिवनो खाण पुरा खातची मीठ मिरसांग पुरा अंगा पडताना अगोरो रजो गुण जाता मागीर होगोर पंचाधिक सकट जाताची पंचाधिके सूर कापीन पुरा पिताची ती तशी ही अशी म्हणून सांगून मागीर रात्री म्हणताना तमो गुण होगोर भरता ते देखून आम्ही कितली जागृत जाव का म्हणल्यारी आम्ही सगळी आमगे दिसू सगळे लाईफ सत्व गुणांतू असूची ट्राय कोरका इतली ताय म्हणल्यारी 3 गुणाकय अभावच का आम्ही अर्जुना सांगची तेची दावाना त्रैगुण्य विषयो वेदा निस्त्रैगुण्य भव अर्जुना हे अर्जुना तू त्रैगुण्य 3 गुणाचे काही अभाव जाव का अतीत जाव का म्हणून सांगतस देव अतीत जावचे जाय न जलरी आम्ही काय ना तरी सात्विक गुणांत असो का ट्राय कोरका केद नाही ते सगळं साध्य कशी आमगेल फुड्डा वेर डिपेंड जाता सगळं डिटेल जाऊन दावा ना 14 अध्याय तो 16 अध्याय तो पुरा 17 अध्याय तो पुरा सांगला गुण पुरा कशी आम्ही मेंटेन करू का इत म्हणल्यारी दावाले गोलोका का आमका दावाले लोकावच का जल्लरी आमका शुद्ध तत्व शुद्ध सत्व तू आम्ही असू का सात्विक गुण ताईने शुद्ध सत्व गुणांत असू का तसे असताना पण ती उदाहरणक आता रजो गुण आणि तमो गुण असल्याने आमका दावाला बच्चा जायना म्हणून निमगोच्या पुरत तुम्ही नेमगोच्या पुरंती ना इत म्हणल्यारी आमका आता एरोप्लेन आवच का म्हणून जाल्यारी आमका गरले घेईल आशिल कडन एरोप्लेन ना हे ना आम्ही एटलिस्ट एरोड्रोम आता पुणे वचू का नाही मैं तशीची धावाले लोक आवच का जाल्यारी एटलिस्ट सत्व गुणार पुणे आम्ही स्थित जाऊ का मग्गिरी सत्व गुणार स्थित का अकड तो देवीनी म्हणल्यारी एक ने एक दिवस आम्ही शुद्ध सत्वांतो वचून ते तुकून दावा लोक आवचे तशी हे गुणाचे आधारारी दावान 4 विभाग केला चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म विभागशः ब्राह्मण सत्वगुण महाप्रशील मागिरी रजो गुणाशील क्षत्रिय मागिरी वैश्य म्हणल्यारी रजो गुणनी तमो गुण ಒಟ್ಟು जाऊन मिक्सचर ತಂಗಲಂತು ते गुण ತಂಗಲ अंगार प्रभाव करता आणि वैश्य शूद्र म्हणल्यारी
त्यांनी तमो गुणाराशील जन म्हणून हांगा प्रभुपाद सांगता असंती. मागीर प्रभुपाद सांगतांगा कसं म्हणल्यार there are many different kinds of living entities, human beings, demigods, animals, and each and every one of them is under the influence of modes of material nature. प्रत्येक 3 नमुन्याचे जीव असं काही आम्ही मनुष्य राशी मागीर हायर लेवलारी देवते आणि एनिमल्स अंतू प्रत्येक गुणाचे प्रभावर असंती. गुणा प्रभावर आशिल देखून आमका कृष्णाक मना करून घेवचे सादिना. एक एक गुण एक एक बण्णाचे ग्लास कशी आम्ही कन्नडाक घालताना पचवे पुढसान प्रायर पचवे ग्लास येता, नील ग्लास येता, नी तांबडे ग्लास येता, ते सकड कन्नडाक घाल्यारी बण्ण बण्णा कन्नडाक घाल्यारी आमका सगळे लोक तांबडे दिसता. सगळे लोक आम्ही शिपळोची घाल हे नील दिसता मिगेल कन्नडक गान पळे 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 म्हणून त्या कडेकली सांगता मिगेल पचवे म्हणून पळे पळे पचवे गान पळे पुरा पचवे ओणत पुढे कालांत दळवेशिले पूरे वाईट वाश चुन्न सरवत नमे प्रति कई पळेलेरी पचवे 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 कई पळेलेरी पचवे इथे कन्नडक पचवे घालला लोक पचवे नाही कन्नडक पचवे घालला. तशी आमगेले गुण आम्ही कसले हे करून घेतला की प्रभाव येवची तशी ते आमका तशी दिसता. ते देखून आम्ही कृष्णा पळोवचे हे टिंटेड ग्लास आणतो हे गुणा चित्र पळोवचे इतले सत्व गुण जेवो तो एक प्युअर डिवोटी नाही म्हळ्यार सत्व गुणांतूय तुमका 14 अध्यायांतू शिकूक मेळता. सत्व गुणांतूय तो लेत काही आम समस रजो गुणांत कशी आशी जाल्ले तमो गुणांतू नीद हे म्हण जाल्ले सत्व गुणांत आशिल्ले तितलं सुलभ वचना दावा लटू दावा लोकांतू इत म्हळ्यार तो सत्व गुणांतूय बांधून घाला ताका. उदाहरणेक दೊಡ್ಡ आम्ही जेलांत आसतना त्यांगा उणेची दुर्बळांका पुरा एक रूल केले म्हणले क्या लोखंडाचे चैन अंतू बांधून घाला जेलांत विंगड ಕೆಲವು जणांक रुपये अंतू बांधून घाला. मागीर त्यांनी ದೊಡ್ಡ जणांना श्रीमंत जणांना दुड्वाळ त्यांनी पुरा कसं की चूकी केला म्हणून तांकां जेला घाला जाल्यार भांगराचे खोळांत बांधून घाला म्हणजे जाल्यार जेल जेल नव्हे भांगर जेवो रुपी जेवो लोह जेवो तशी हे जेल जेलची भांगराचे हे जाल्यार बांधून घालला त्यांनी. ते देखून तांकां ते सत्व गुणांतू जाल्यार बांधून असता. त्यांनी मन लेखता ती हांव सत्व गुणाशील जण हांव समस सकाळी उठयता 4 गंटले उठयता नाचता दावाल करता दावाल प्रसाद दवरता पूरा अहम असता. म्हाका कोणी सांगता म्हणना हांव करेक्ट दावा देन म्हाका कसले तोंदरी ना तसली एक मनस्थिती असता तांकां. ते देखून सत्व गुण जेवो रजो गुण जेवो तमो गुण जेवो ते लेन्सा थ्रू दावा पळयल्यार आमकां कृष्णाक सम मना करून घेवचे साध्य जायना. इत्याक म्हळ्यार ते स्पिरिच्युअल वर्ल्ड अंतू हे गुण ना अध्यात्मिक लोकांतू हे गुण ना. आम्ही हंगा हे गुणाचे कन्नडका थ्रू दावा पळोवची देखून दृष्टींतू दावा पळोवची देखून आमका देवालयांतू थंय चुकी दिसता. हे देवा हांव इतली करू म्हाका कशी जाली मू तिका पळय कसलेय ना कितली सुकार असती सकडस दावा देन मना लेखील जाता आमकां मात्र जाल्ला पूज केल्लेली तशी सांगी चड कष्ट अशी सकड मना येता. इथे एकदा म्हाका कितली कष्ट अशी सकड मना येवची. ते देखून आम्ही गुणाचे प्रभावांत असून दावाक गुणा दृष्टीरी गुणाचे कन्नडकाची दृष्टी आम्ही पळयत असंती दावाक. ते देखून एक प्युअर डिवोटी जावका जाल्यार आम्ही एक परिशुद्ध भक्त जावका जाल्यार
त्या गुणाक अतीत जावन आम्ही जीवन आमगेले शैली आमगेले जीवना शैली आम्ही मुखार सुका ते हांगा सांगताच पळय देव प्रभुपाद Krishna consciousness is transcendental to all these three modes of material nature. Krishna consciousness मात्र आमगेले कृष्ण प्रज्ञा संस्थे आशिल्ल्या जणान मात्र डिवोटीस तांणी हे गुणाक अतीत असचे आणि तांणी मात्र बदल जाल्यारी लिबरेशन तांकां साध्य इथे म्हळ्यार आम्ही स्पिरिच्युअल लोकांतू अध्यात्म लोकांतू हे तीन गुण चलना ते सृष्टीना मागीर स्थितीना लयना कसली ना ते आमकां आलोचन करूंक साथ दिना ते एक लोक हांगा मात्र सृष्टी स्थिती लय हांगा कसलेय पळयान तुमी कसलेय सृष्टी जाल्यार ते तशी वर्तवे उदाहरणाक आमी प्राय वता आमगेले कॅस पिकता उदाहरणाक आमकां एक हेअर कटिंग केली म्हणलें हेअर कटिंग जेवो चंद करून जाल्ले भारी चंद जाला हे पण हे अशी असो म्हण सांगले ते आसतवे ना हंग चेंजेस असची ते मात्र चेंजेस ना ते देखून आमकां आलोचन करू जायना स्पिरिच्युअल वर्ल्ड कशी म्हण सांगून ते चेंजेस ना टाइम ना यत्र कसं ते ब्रह्मसंहितान सांगता ती टाइम मुखार वचना ते हंगा गुणा प्रभाव पुराय आसा इथे आमकां मना करून घेवचे कष्ट जाता इथे म्हळ्यार एक उदाहरणाक एक रान्ना आशिल्ले एक व्हड एक दिवड म्हणले एनाकोंडा की कोब्रा किंग कोब्रा ताका कळत की कशी हे झूम वर्क जाता म्हणून आम्ही कशी ताजे भितर वता ती झूमाचे इंटरनेट ऑन करता ती ताजे भितर अपास आमी आमगेले नाव घालता ती नाव घाल नंतर अपार ब्राउजरा वचून आमगेले आयडी घालता ती सकट जावन आमगेले मीटिंग जाता आसत भगवद्गीतेचे 7 अध्याय वैरी हे सगळं कशी जाता म्हणून एक दिवडाक मना वतल की एक रान्ना आशिल्ले ना साधी ना मांकडा साधी असती ना तशीची आमकां अध्यात्म लोकांतू कशी ते जगता ते कसले चेंजेस ना जरा ना मरण ना मागीर पुरो जावची म्हूण ना कसले ना ते मूत ना मागीर उदकड वचे ना हे सगळं आलोचन केल्यार कशी ते म्हणून कशी म्हळ्यार आमकां ते आश्चर्य जाता आमकां ते मनाक वचना आमगेले इथे म्हळ्यार आम्ही गुणाचे प्रभावार आसन ते देखून हांगा देव सांगता कसं म्हळ्यार गुणा प्रभावार येवन सगळे लोक म्हाका मना करून घेयनी इतले मना करून घेतले हे श्लोकांतू सगळे लोक मोहित जाला गुणांतू ते देखून तांणी म्हाका मना करून घेवचे सादिना तांकां कृष्णा कॉन्शियस कोण आयला की तांकां मात्र म्हाका मना करून घेवचे साध्य आणि मुक्ती पावचे साध्य म्हणून देवान सांगता आणि बोर 14 श्लोका वच्च्या देवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते The divine energy of mind consisting of the 3 modes of material nature is difficult to overcome, but those who have surrendered unto me can easily cross beyond it. आता 13 श्लोकांत सांगली दावाना हे गुणाचे 3 गुणाचे अतीत जाव का म्हणून कशी साध्य ते एकदम आमकां धरता न्ही वे ताजे प्रभावार आमी आसन ती जायना कशें केल्यार गुणाचे प्रभावातून भायर येवचे जायना आमकां ते कशे येवचे ते श्लोकान देव सुलभ करून सांगता पळय देवी हेषा गुणमयी देव सांगता देवी हेषा गुणमयी हे गुणच नव्हे मम माया पळय देव ते मेगेल माय ती मेगेली म्हणते पळय देव ते देखून ते देवी हेषा
दैवी ते दैविक डिवाइन ते आम्ही सांगता ना माय माय म्हणून ते इतिमितन डिवाइन दवानंग सांगचे इत म्हणल्यार दवाल संबंध जावनाशील कसले डिवाइनाची इत म्हणल्यार देव डिवाइन जालेल देखून दिव्य जालेल देखून ताका संबंध जावनाशील कसले अंग दिव्यची इत म्हणल्यार देव पूर्ण पूर्णमिदं पूर्णमदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते देव कशी की तगले माया तशीची त्याची क्वालिटी त्याची देव दिव्य ते देखून तक्क कनेक्ट जावनाशील ते माये तगेल शक्ती नव्हती ते देखून ती वै दिव्य मम माया दुरत्यया म्हणल्यार ते दांटूचे बारी कष्ट म्हणून हंग देव सांगता देवू सांगता पळय ते दुरत्यया जाल्यार कशी ते दांटू येत मामेव ये प्रपद्यन्ते मायामितां तरन्ति ते मामेव मक मात्र मक कोण प्रपद्यन्ते शरण जतकी मक कोण शरण जतकी तंका ये मायामितां तरन्ति ते माय तरण करूक साध्य सुलभीर सांगली पल दवाना इथे म्हळ्यार दवाना 12 श्लोकार तुमका सांगला उडगाससुपूर तुमका येचैव सात्विका भावा राजसा तामसाश्चये मत्त एवेति तान् विद्धि नत्वहं तेषु ते मयि मला हाव सृष्टी केलेली आहे माये ते गुण हाव सृष्टी केलेले आहे ते देखून सगळं माये ये त्रिगुण मेगेल अधीनस जाल्यार हांव तांगेल अधीन ना म्हणून सांगला दवाना उडगासच नव्हतं तुमका हांव कळेल नाहीये 12 श्लोक देव सांगता हांव तांगेल अधीन ना ते पुरा मेगेल अधीन आसा म्हणून त्यांना एक वस्तू आम्ही आमगेले सरेंडर आमगेले मुखारी ते बक्षुका म्हण जाल्यार ताची यजमान आपल्याला जालना मायक आम्ही भीनातेश जावचेक मायापतीला शरण घेतले जाले प्रभुपादान तत्वळ एक उदाहरण सांगू आशिल्ले एक फ्रेंड आला गरलेगी एकलो वत्त के एक चालो तेंते वतन ते सूण येता भोंकून भितर वच्चे सोना उडला तो कसं करता ताका फ्रेंड आपयता ना तो घरा भायर येता घरा भायर येईल कुडला कसं सांगता ए टमी इकडे या ताका वच्चे नका बस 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 भितर वच म्हणता कुडला टॉमी भितर वता न्ही वे तशी मायेक आम्ही भिना तशें जावचे क मायापतीक धरले जाले देवांग सुलभेर सांगता पळय हंगा मायावादी पुरा सांगता ती कसं म्हणल्यार ब्रह्मन सत्य जगन मिथ्या म्हणून सांगता तो जगत ईश्वर जगन मिथ्य नाही ये जगत ईश्वर सत्य ते देखून ये मिथ्य नाही तागेले विस्तरणे मिथ्य नाही तात्कालिक असो पुरो तेची आमकानी मायावादी साक डिफरन्स त्यांनी जगत ब्रह्मन सत्य जगन मिथ्या म्हणजे ये इल्यूशन नाही भ्रमी नाही है जगत भ्रमी नाही ये तात्कालिक अंग चेंजेस जत असता अध्यात्म लोकांतू चेंजेस ना आम्ही पुढल्या श्लोकांतू पळयला तशी हंगा आम्ही हे त्रिगुणाचे प्रभावक भितर पळना तशी मायापतीक धरले जाले मायापतीले शरण येवका अन्य अर्थ कसा म्हणल्यार गुणाचे गुण म्हणल्यार संस्कृतांतू एक मना करून घेवका तुम्ही एक दौर कशी तीन अज्जेरी विणचे न्ही वे दौर करची कशी तीन दिगची एकाडचे दार सन्न दार आणि त्या विंडून ऑर्डर रज्ज करची तशीची हे तीन गुण ओटो केले गुण म्हणल्यार तेची तीन रोप्स ते आमका बांधता तंतू बांधून असंत आम्ही ते दांटूचे बारी कष्ट
एक पंता एक अरमनेन तो एक राय असते तो प्रति दिवसू भागवत ऐकता ताक सांगू का एकलो पंडित येता ना एक दिवसू राय सांगता नाही पंडिता ये भागवतान तुची तज महिमेन सांगला नित्य कोण भागवत सेवन करता तो या लोकात कुनो मुक्ती पावता वैकुंठा वत्ता मक्क काय मुक्ती झालेले मक्क अनुभव आहे ना तू डेली सांगत म्हाका तू कसले म्हाका दिसना मुक्ती पाविले इतकी मित्र ना हाक उत्तर दिव का तू इतले किवर असतो पण ऐकत भागवत उत्तर दिन म्हणजे री तुका म्हणजे मारता म्हण तो भित्ता सुकुर्च बा हांव डेली वचून ताका भागवत सांगतस जाल्यार रायाक कसली तृप्ती ना मुक्ती पावनी म्हणता वय कसं करच्या कसं वाट बा मनुष्य आलोचन करताना ते वाटेर एकलो ओढ एक आचार्य मेळटा आचार्याला सांगता इतके तुका मात येवना म्हणटाना शेशी म्हाका रायान सांगला हांव इतली काळ सांगून ताका कसले डिफरन्स पळणी काही तो आचार्य सांगता वस पायी म्हाका पाय भितर उत्तर दिव का म्हणून तू पाय वस अरमनेका हांव तुगेले मागशी येवनो तुका उत्तर दित रायाक तुका सहाय केल्या जल्न मृत्यूदंड मेळना तशी म्हणटा तशें हेर दिवसू राय बसता ते वेळार आचार्य येता आचार्य येवन सांगता हांव दिता राया तुका उत्तर म्हूण सांगून सूत हाडी म्हणटा सूत हाडी म्हणून सांगून रायाक सांगता बांधता हात अशी करून बेसका तो बेस म्हण दोग जाणांक बेसता बेसून दोग जाणांक हात बांधता सुत्ताना त्याकड हेकड बांधता हेकड वता दोन दोग जाणांक सुत्त घालून सुत्तान तू मस्त सुत्त करून हात बांधून घालता दोग जाणांक मागीर सांगता आचार्य आत राया तू पंडिताले हात बांधून घालेल मेकळ का म्हण कशी मेकळचे हात बांधून घाला सुत्ताना पंडिता सांगता पंडित सांगता हांव कशी मेकळचे रायाले हातू म्हाकाय बांधून घाल आचार्य सांगता हेचे वस्ती तुमगेले तुम्ही गुणाचे प्रभावार संत दोघे काही श्रम करना ती ऐकून ते विचार करना ती मनन करना ती तू रायाने प्रयत्न कर का पंडिताने प्रयत्न कर का तवे कसं की दुडवा आशे की तरी कसं की रजोगुणान तू भागवत सांगतस ते देखून ते प्रभाव तुगेले पळना ते सांगताल केदनाय भागवत अतीत जाव का प्रयत्न करे ना तो तुवे राया प्रयत्न करना एक बांधून घालेल मनशाक अनेक बांधून घालेल मनशाक सोडाचे साध्यस्वे आता तुक साध्यस्वे ताक सोडाचे की हक्क तुक सोडाचे साध्यस्वे ना इतक म्हळ्यार बांधून घाला तशी गुणान तू बांधून घाला आमक पुराय आम्ही गुणातीत जाव का तक्काच आम्ही या प्रभुपाद हंगेले भगवद्गीत वचका म्हळ्यार प्रभुपादाले वाजल्यारी ऑटोमॅटिकली आमगेले हृदय परिशुद्ध जाता हृदय परिशुद्ध जावन आम्ही गुणाचे अतीत जगतांती डेली वचका दिपणी वचका एकली वाजू जायना म्हणजे आता पुरा फोन आरी फ्रेंड्स लोट पुरा एक अर्ध गंटो यज्ञ प्रभुपादाल बुक वचका प्रभुपाद आचार्य आणि पुरा गुणातीत देखून तांका गुणातीत करूक साध्य तशीची आम्ही अंग पळयला काही कृष्णाले जन्मा काणयंतु कृष्ण जन्म येता तितली ताई वसुदेवाक देवकीक पूर बांधून घालनासता न्ही कोळान तू बांधून घालसता कंसान जाल्यार ते जाल्लेल चेरडू वसुदेवा सांगता तू म्हाका
नंदगोकुलावरून सोडका म्हणून आणि तई असेल चेल्या चेरडाक अंगाडका म्हणता कृष्णाक बांधून घाला हातान तू कसं करचे बा जाल्यार सांगिल्या वरी ऐकूया दावान म्हणून सांगून वसुदेवान चेरडा हाता काढलेलेची कृष्णाक हाता धरलेलेची स्वीकार केलेलेची ताका हाता कळ पुरा ऑटोमॅटिक सोडून येता तेच्यांक दावान सांगला दावाक शरण घेतल्यारी ऑटोमॅटिक आम्ही दावाले या मायेचे अंतकून बाहेर येता ती कसं म्हणल्यार आम्ही शरण घेऊ का माया मेताम तरंती ते आता इतले सकड सांगू नी धावाक शरण जानंती ಕೆಲವು जण ನೀವೇ ಕೆಲವು ಜನ ಶರಣ ಎತ್ತಂತಿ ಬೈ ಮುಂದಿಸ್ತಾ ಈ ಅಶಿಲೇಚಿ ಲೋಕ ಅಂತ ನಮ್ಗೆ ಸಕ್ಕಡಕ್ಕೆ ಗೊತ್ತಶಿಲೆ ಕೆಲವು ಜನ ಸಂಗಿಲ ऐकनांती ಕೆಲವು ಜನ संगिल ऐकतांती ते आता दावाना दोन्ही कोरून डिवाइड केला दोन्ही श्लोकांतू एक 15 एक 15 श्लोक एक 16 श्लोक 15 श्लोकांतू देवो कोण सकड शरण येना इतले सकड हांव सांगू नी कोण सकड म्हाका शरण येना सांगेल विषय सांगतस 16 श्लोकांतू कोण सकड म्हाका शरण येता हे शरण येनातिले 4 नमूने जण आणि शरण ಎತ್ತಲೆ 4 ನಮೂನೆ ಜನ ಕಾನ್ಸಕಡ म्हणून ಹಂಗ ದೇವು ಸಂಗತಪಳ ನಮಾಂ ದುಷ್ಕೃತಿನೋ ಮೂಢಾ ಪ್ರಪದ್ಯಂತೆ ನರಾಧಮ ಮಾಯಾಪಹೃತ ಜ್ಞಾನ ಆಸುರಂ ಭಾವಮಾಶ್ರಿತ those miscreants who are grossly foolish who are lowest among mankind whose knowledge is stolen by illusion and who partake of the atheist nature of demons do not surrender unto me. Namam dushkritino. कृतीनो म्हणल्यार कसं की ओढ एक सार्थक काम करताले तांतू दुष्कृतीनो आणि सुकृतीनो दुष्कृतीनो म्हणल्यार की काम करतस आणि सार्थकाचे निरर्थकाचे दुष्कृतीनो काम करताले का दुष्कृतीनो म्हण ते दुष्कृतीना कोण सकड दावा सरेंडर जायना दुष्कृतीना दावाक शरण यानंती ते दुष्कृतीना तका 4 करून डिवाइड केला दावन कोण सकड मूढाः मगरी नराधमाः माययापहृत ज्ञान मगरी आसुरं भावमासी अशी 4 नमूने डिविजन्स करून दवरले हे कोण म्हणून सांगना मी पळया मूढाः म्हणल्यार फूलिश कळवा मूढाः म्हणल्यार पिशी जण फूलिश इतेक म्हणल्यार तांकां दावाल कसले एक ऐकून गोतना एकच कसं म्हणल्यार तांगेल जिवनांतू आमी मनुष्य जावन जल्म आयलांती आमगेल कुटुंब भरण करका आमी चेरडू पळोवका देव देव म्हणून बसले देव येवन खावचे दितवे घरले येवन तांदूळ दितवे आम्ही काम करून मेळ्यार सांभळा तू सांजे तांदूळ जाल्यार मीठ मिरसांग जाल्यार आमगेल घर चलता चेरडू वाले म्हणून सांगून तितले एक कुटुंबा वैरी आणि गृहस्थ जीवना वैरी लोका एक मनुष्य आमची हे शरीर म्हणून लेखून काम करतले त्यांनी मूढ तांकां सांगल्यार मना वचना मूढांक दावाल कॉन्सेप्ट ना नेक्स्ट नराधमा म्हणल्यार नरालंतू अधम तांकां कशी म्हणल्यार नराधमांक ಕೆಲವು तत्वस तांकां फिलॉसफर्स मागिरी ओडोड वैज्ञानिक तांणी सकड आसंती जाल्यार ग्रह मना जीवनांतू धर्मतत्व तांणी मोल दिनांती
धार्मिक तत्वाक कोण मोल दिना तांगेले जीवन व्यर्थ मोगाशा मोग कर्माणो मोग ज्ञान विचेतस तांका ज्ञानच ಕೆಲವು ಕಡೆ ಪೂರ ಲೋಕಾಚೆ ಜ್ಞಾನ ಪುರಾಂತಿ ಬುದ್ಧಂತ ಪುರವಿ ಅಡ್ಡ ಕವಿಯ ಸುಪುರಂತನಿ ಬಿಸ್ನೆಸ್ ಮ್ಯಾನ್ ಸುಪುರಂತಿ वैज्ञानिक राजकीय जन आडಳಿತ करतले लीडर्स चांग एज्युकेशन पुरा तंक जलरी धार्मिक तत्व अंतु दावालंतु मात्र विश्वास प्रयोजन इतेक मळरी देवं चैवात्र पंचमं कसा कार्य जाव का जलरी दावाल सॅंक्शन नतील 7 दिन हे तंग गोतना तनी आपण बुद्धोंत आपणाला एक परिश्रम अंतु आपण सायंटिस्ट जल्लंती म्हणून एक हेम्मे तंक ते मात्र शिवाय तंगल जीवन निष्फल तसल जण दावा सरेंडर जायनंती तन्नी आम्ही शोधून कळले नक्षत्र चंद्र सूर्य सगळं आम्ही शोधून कळले म्हणून तंगले एक भावने कशी उद्दा जावचे म्हणून तंग गोतस ऑक्सिजन एक हायड्रोजन दोन्ही गल्लेरी उद्दा जाता म्हणून आम्ही शोधून कळला अंत कसं दबाल खेळू त्याला त्याचे सोर्स देव हायड्रोजनाचे आणि ऑक्सिजनाचे म्हणून तंग गोत ते त्यांनी कसं लेपून सांगून त्यांनी एस्केप जातात प्रति एकाके सोर्स देव म्हणून त्यांनी ओपन पुरा आम्ही केलेलं आहे आणि यदि काळानंतर मरण ते आम्ही जिकूचे साध्य आम्ही सायंटिस्ट अशी तंगेले भावने नरा अदम त्यांनी मनुष्य जन्मांतो तशी नेक्स्ट तिन्नीच कोण म्हणल्यार माये अपहृत ज्ञान ज्ञानवंत त्यांनी गलरी तंगेले ज्ञान अपहृत जल्ला चोरण गेला तंका आगोत ना कंचेंतू मायन तंक गोत्तस देवस म्हणून गलरी तंगलेच एक तत्व त्यांनी फॉर्म केला देवाक रूप ना हे प्रकृतीची देव अशी त्यांनी शास्त्र ओपन अंती दावाक रूपस म्हणून ओपन घेनंती अवजानंती मामूढा मानुषिम तनुमाश्रितम परम भावम जानंतो मम भूत महेश्वरम नवाध्यायन सांगला हे सगळे प्रकृती चलचे दावाले अंडर गलरी त्यांनी ते ओपन अंती हे देखून तंगले पूरा काम फ्रूटलेस जाता इथे एक म्हणाली मेन देव सेंटर पिवट आमगेले सगळे जगताचे तेच आम्ही स्वीकार करणे म्हणजे उदाहरण एक सुमार झिरोस कसं करचे वन्ननातील कसं करचे तेच एक वन्ने दुर्गलेरी प्रति एक झिरो एक एक मोल येईल इतले झिरो कुर्सी ते वन्नशील देखून त्या मोल तशी कृष्णानशील देखून हंगा प्रति एकाके जीव नतलेर कंचे काही लाईफ ना ते त्यांनी मना करून घेणार नेक्स्ट कसं म्हणल्यार आसुरम भावमाश्रिताः आसुरी स्वभाव तंगेले आसुरी स्वभाव म्हणल्यार विंगड नमुन्याचे दावाले कॉन्सेप्ट ना आसुरी स्वभाव नक जलल काम करतले समाजांतू चोरचे रेप करचे असं सकड आसुरी भाव माश्रिता आसुरी स्वभाव तंगेले राक्षसांगेल स्वभाव असल जण म्हाका सरेंडर जायनांती म्हणून दावान सांगला मूडा म्हळ्याक चैतन्य चरितामृतांतू दावान सांगला मूड म्हळ्यार कोणा जे मूडाह कहा जीव ईश्वर सम होय तेशा पाषंडी होय दंडी तारे कोण ईश्वरनी मनुष्य जीव एकच म्हणून सांगते की सम जीव ईश्वर होय सम मूडान सांगचे जे मूडा कहे जीव ईश्वर होय सम तेशा पाषंडी तो पाषंडी म्हणून सांगत सांगा महाप्रभू
देशा पाषंडे होय दंडे तारेयम. देखून हे पूरा आहे धावाक शरण जाऊ का शरण जल्लरी पूर समजता म्हटल्या पूरा मोगाशा मोग कर्म. आता 16 श्लोकांत देव 4 जण तका सरेंडर जातात शरण घेतात ती कोण ते चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतीनो अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभा म्हणून देव सांगता. एकलो आर्तो म्हळ्यार डिस्ट्रेस्ड. Oh, best among the Bharatas, 4 kinds of pious men begin to render devotional service unto me. कौन दवा सेव करता 4 नमन जन कौन से करते डिस्ट्रेस्ड. डिस्ट्रेस म्हळ्यार उठूची कंटा लागेल म्हणे कंगाल जल. डिझायरर ऑफ वेल्थ दुड्डुना. इन्क्विजिटिव्ह म्हळ्यार जिज्ञासू. and he who is searching for knowledge of the absolute ज्ञानी. 4 नमने जान दावाक शरण घेतात. एक डिस्ट्रेस म्हळ्यार आर्त ऊर्जावून गेला जीवनांतू त्या नमने सोलवून गेला प्रत्येकांत तो एकलो दावाक शरण येता. मागीर अर्थार्थी अर्थ म्हळ्यार दुड्डू. अर्थार्थी म्हळ्यार दुड्डवा कितेरला दुड्डू जाय म्हाका दवा घर बांदोवका दवा ते सॅंक्शन जाय नी पुताय काम जावका दवा निशी पूरे निमगयतलोची आर्त प्रत्येकाक अर्थ. आनी एक जिज्ञासू म्हळ्यार ताका एक इन्क्विसिटिव्ह कसं बा देव कशी असता देव हे सगळं हांगा प्रकृतीन तो सगळं दिसतस म्हाका सज्जी हाजी सगळं कोण मूल कोण केन्ना सृष्टी जाल्ले आम्ही कशी येयले ती आमकनी प्रकृती कसं संबंध हे सगळं इन्क्विसिटिव्ह जावन आसता ती तो एक न्ही एक दिसू दवाला येता. आनी ज्ञानी म्हळ्यार हू इज सर्चिंग फॉर द नॉलेज ऑफ द एब्सोल्यूट. परम सत्य कोण म्हणून अशी स्वतःच तो जनालेक निमगोन गांव भोवन विंगड कसले शास्त्र वाजून तो ज्ञानी तोय तशीची म्हाका शरणागच्छता म्हणून देव सांगता. म्हळ्यार हाका प्रत्येक एक उदाहरण दिला नेक्टर ऑफ डिवोशन आणि तो आम्ही चड डीप जावन वच्ची नाका. डिस्ट्रस्टाक कोणतो अस्ति गजेंद्राक तका कडेरी मर्त म्हणजे 1000 वर्स फाईट करत तो उदकांतू तुमच्याकडे गोतच गजेंद्र मोक्षांत काणी ते सिसडीन पायाक दौरन कशी केल्यारी तका कितली की बायल आसा ती 1000 कटल्यान तगल कुटुंबाचे सकडे ताका दौरून ताणता ती जाल्ल्यारी आमकां तशीची कडेर म्हणटा कितले जण लागी राब पुरोन ती पाय सिरडोते जाल्यार मरणा तोंडा तुकून कोणाक रक्षण करू साथ दिना ते ना म्हणे आर्त जाल्लो तो तेन्ना तो एक फूल काणू दावा दिवन हरीले आपयता दवा म्हाका रक्षण करी म्हाका हे लोका तुकून बिडुगड करी नक्की हे शरीर तुगे लोक आपय म्हूण सांगता तो जल्म नक्का म्हूण तशी धावाले एका डायलेरी धावाले गी कसले निमगो येत कೈ दुड्डू ध्रुव तका एग्जांपल नेक्टर ऑफ डिवोशन दिला रूपा गोस्वामीन ध्रुव ताणे तगले अन्नान पायार बेसचे नक्का म्हणताना आवसून दोन्ही आवसून म्हाका अन्नालके रिच जावका अन्नालके नाही ब्रह्मालके श्रीमंत जावका म्हाका हांव दावा सोदून वता म्हणून खाली दुडवा कितेर जावन चमकल तो न्ही मॅम तशीची ज्ञानी शौनक ऋषीला एग्जांपल दिता रूपा गोस्वामी आणि ज्ञानी नाही जिज्ञासूक एकदम प्रश्न करचे श्रीमद भागवतान तू पळयला तुम्ही विंगड शास्त्रांत ती शौनक ऋषीन प्रश्न करचे येदो जिज्ञासू तो जिज्ञासू ते कुळू जिज्ञास हे कुळू जिज्ञास आणि ज्ञानी शुकदेव
तशी आणि पुरे कसले एक पर्पस दवरून आयले ती दावा लगी जाल्यार वाडणे इत म्हळ्यार एक चेरडो अन्ना लगी कसे की जाय म्हण येता लरी दावा खुशी तो लागी करले वचन नवे मी गेले गी येऊन निमगेल ना ताणे ದುಡ್ಡು ಜಲ್ಲರಿ ಒಡ ನಿಮ್ಗೈಲೆ ಮಿಗೆಲ ಗೀ ನವೆ लागी कर तुला वचन नवे इतर देवतले वचन नवे हिंगड कोणालकी ब्रह्मालकी शिवालकी ते देखो नो हंगा मामेव म्हणता देव सांगता मामेव म्हणून मक्क कोण शरण येता तांक मात्र हा माय तरंत करू सोडता तरण जावचे सोडता आणि ब्रह्माक शिवाक हिंगड कंचे इतर देवते काही एक दुर्गी जेवो कोणाकय शरण घेतलरी माय तुकून बाहेर येवचे साध्य ना हे कोटे तुकून बाहेर येवचे दुर्गे तुकून येवचे क बाहेर येवचे क साध्य ना दावाक साध्य कामो सर्व कामो वा मोक्ष काम उदारदी भागवतन सांगतती काम सर्व कामो वा मोक्ष काम उदारदी तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुषं परम कसले आशी जाव तुमका काम जाव तुम्ही काम ना म्हणले क्या तुमका कसले आशिना सर्व काम पुराण मनाशेस पुराण मनाशेस मोक्ष काम उदारदी मोक्ष मोक्ष आशे ಎಷ್ಟು ಆಶೆ ಕೈತ मोक्ष कसले जाव तुम्ही तीव्रेण भक्ती योगेन यजेत पुरुषं परम भक्ती योग करून त्या कृष्णाला गी निमगे इंती विंगड लागी गरले निमगोचे वचन कांती दावांती सांगचे सगळी आशेसो आशिना जवो मोक्षाका आशे जवो कंची आशी जवो कसले जवो भक्ती कोरका कोणाले कृष्णाल कोरका त्यांना मात्र आम्ही एक ने एक दिसू फ्री ऑफ डिझायर्स जावचे देव तत्तवळ दिता आमका आम्ही निमगेले पूरा दिता आणि कोणाला निमगोचे आमका कसले जाजेल कोण असं कृष्णूची कृष्णाला निमगोचे एक ने एक दिसू तो कशी ऍक्ट करता म्हळ्यार आमगेल बरी परिणाम जत कशी म्हळ्यार आमका कळता हे सकड गती ना कृष्णाला पावचेक कृष्ण अकिंचन वित्त म्हळ्यार कसलेही असू नज मेटीरियली इम्पॉवरिश्ड म्हणतात ती मेटीरियली एक्झॉस्टेड कंप्लीट खाली जाला कंगाळ जाला अकिंचन म्हळ्यार अर्थ कसं म्हळ्यार एक संत सांगतात ती वृंदावनांतू अकिंचन म्हळ्यार तगेले गी ताण नेशिले कौपीन सोणू अनेक एक वस्तू तगेल म्हणून सांगू तगेले कसले असू नज अनेक कौपीन तर असू नज काही ताण नेशील कौपीन सोणू तगेले गी विंगड कसले असू नज मी गेले म्हणून सांगू तसल मनुष्याक अकिंचन म्हणतात तंगेल वित्त तो वित्त म्हळ्यार एसेट कृष्ण अकिंचन वित्त ही सांगता कोण कुंती देवी जन्मैश्वर्य श्रुत श्रीदी एदमान मद पुमान नैवार्हत्य बिधातुम वै त्वाम अकिंचन गोचर कोणा गोचर जत्तो जन्म ऐश्वर्य श्रुत श्री हे चार अंतु कोणी बाहेर कोण पडतं मेटीरियल रेम्युनरेशन याच कड जन्म दೊಡ್ಡ कुटुंब ಅಂತ जन्म मागीर ऐश्वर्य एज्युकेशन ऑप्युलन्स मागीर श्रुत म्हळ्यार एज्युकेशन श्री म्हळ्यार चंदाई आजी सकड कोण परिश्रम करना तिले खाली मग कसले नक दवा तू मात्र पूरो म्हणून सांग कोण हे करत तांक मात्र के सिन्सियर फीलिंग येवची वरल्या जनाक मेटीरियल पाता आशिल जनाक एक किंचित आशे असले पुरो तांका सिन्सियर फीलिंग येना ते देखून एक ने एक दिसू हन्नी भक्त जत्तांती कशी भक्ताल संग घेऊन एसोसिएशन घेऊन डिवोटीस आले त्यांनी एक ने एक दिसू भक्त जत्तांती मेटीरियल रेम्युनरेशन कसले नाही देवू आम्ही आशे सोडले प्रत्येकाचे विचार आशे पुरे सोडून तो मात्र म्हणून कोण मना करून घेता तांका मात्र कृष्ण मेळचे म्हणून मना करून घेता तांका मात्र कृष्ण मेळता तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर विशिष्यते तंतु चार भक्तांगेलेंतु मक ज्ञानी विशेष म्हणत देव तेषां तंगेलेंतु चार्यंतु ज्ञानी नित्ययुक्त कोण नित्ययुक्त जावनो मिगेले ಒಟ್ಟೂಜಿ कांस्टेंटली engaged in my loving service एक भक्तिर विशिष्यते तो विशेष
प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थम अहम सच मम प्रिय. तो मिगल प्रितीचो म्हणून देव सांगता. ताका हांव प्रितीचो म्हाका तो प्रितीचो. भागवतांत सांगला देवान साधवो हृदयं मह्यं साधूनां हृदयं त्वहं मदन्यन्ते न जानन्ति नाहं तेभ्यो मनागपि. साधू म्हणल्यार म्हाका प्रीती तांकां म्हाका साधू सोड विंगड कोणाले गुर्तना. साधू काही तशीची हांव सोड तांकां विंगड कोणाले गुर्तना. देवान सांगेल असं. हे देखो नो प्रभुपाद कसं सांगता. ऑफ दिस द वन हू इज इन फुल नॉलेज जाव का नॉलेज ना जाल्यार प्रयोजन ना. नॉलेज केदना की ज्ञान नत्तीले भक्ती पडता. बाल नत्तीले गायशे एक भक्ती चेरडू ज्ञान वैराग्य. भक्ति ज्ञान आणि वैराग्य नत्तीले भक्ती कुशी जायना. भक्ती सोलवता चेरडू नत्तीले ज्ञान आणि वैराग्य नत्तीले भक्ती सोलवता. तशीची ज्ञान आणि वैराग्य असो का म्हणजे भक्ती जाव का आवस नत्तील चेरडून जायना. प्रभुपाद सांगता the one who is in full knowledge and who is always engaged in pure devotional service is the best, for I am very dear to him and he is very dear to me. तो म्हाका प्रितीचो. इथे एक म्हळ्यार ताका नॉलेज असेल देखून तो केदना काही पळना आणि केदनाय मेगेल सेवेन तूं निरंतर जावन युक्त जावन आसता. आता देवान सांगले ज्ञानी म्हाका प्रितीचो म्हणून. तशें वरले तीन प्रितीत नाही वे. ताका उत्तर दित पळय देव. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्. उदाराः सर्व एवैते. All these devotees are undoubtedly magnanimous souls. पुरा जणे magnanimous souls. उदार आत्म तन्नी भारी चंग भक्त. But he who is situated in knowledge of me, I consider to be just like my own self. कोणाक मेगेल ज्ञानच की तांक हांव मेगेलो म्हण लेखता. इत म्हळ्यार वरले जन पडता ती एक ना एक दीस कोणी अभक्ताले उठी एक चूर मेळ्ळ्या पुरो एक कशी माय धरत म्हणना. मधुद्विषा प्रभू लोटो एक पंता प्रभुपादान चर्च करिया म्हण सांगून मधुद्विषा प्रभूक सांगेल खंय तू मायावादीले चर्च करका. हांव भक्तो तू मायावादी म्हणले की चर्च करी. तेन्ना प्रभुपाद जिखवत काही भक्तांक गेले ते चर्च कोरून मायावादा कथानी प्रयोजना म्हणून डाऊन करत. नंतर प्रभुपाद सांगत काही आता तू बघतो हांव मायावादी पार्टी हांव मायावादी जावन चर्च करता म्हणून. प्रभुपादान इतली चंद कोरून चर्च मुखार दवरली म्हणल्यार काही मधुद्विष प्रभू सोलवल काही. तशी मायावादी फिलॉसॉफी तांगेल सकड मेळल्यार नाश जाली म्हणूची लॅक मनुष्य केदना फॉल डाऊन जाता म्हणून सांगू जायना. कृष्णा नॉलेज परफेक्ट असू का being engaged in my transcendental service, he is sure to attain me the higher and the most perfect goal. देव सांगता आमच्या जीवना उद्देश कसाले दावाल सेवे करचे. हे मेळ्ळी म्हणजेलरी मेळका म्हणजेलरी दावाल परिपूर्ण ज्ञान जाव का जाल्यार देखून देवान सांगचे ज्ञानी म्हळ्यार म्हाका प्रीती म्हणून. ज्ञान ना जाल्यार भक्ती पडता फॉल डाऊन जाता. टाइम जाला आणि 1-2 मिनिट आणि एक श्लोक आमका. बहुनाम जन्मनाम अन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति समहात्मा सुदुर्लभा. अशी शरण जावचे कसं जाव का ज्ञान जाव का आणि नित्य जावन युक्त जाव का दगले भक्ती सेवेन तो त्यांना कसं जाता. After many births and deaths, he who is actually in knowledge surrender unto me.
knowing me to be the cause of all causes and all that is. Such a great soul is very rare. चल एक भक्तो समाहात्मा सुदुर्लभा म्हणत पण देव दुर्लभ म्हणल्यारी भारी ऊन काही दावाना सुरवेरची 3 श्लोक सांगतानाची अध्याय सांगला कसं म्हणू मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये तथामपि सिद्धानाम कश्चिन् मां वेति तत्वतः म्हणला भारी अप्रूप मिगेल मार्ग ಎತ್ತಲು देखो ನಂಗ ದೇವ್ ತೇಜ್ ಸಂಗಪಳ such a great soul is very rare ये गुण आतुकन बाहेर येवनो पण एक नांती ये लोकांन गुण आतुकन बाहेर येलेची 18 अध्याय तो देव सांगता ना तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वापना सत्वं प्रकृति जैर मुक्तम यदेभि स्यात्र बिर्गुणै पृथिव्यां वा दिवि देवेषु देवालंतुइना मनुष्यालंतु पृथ्वींतुइना कोणे हरी कष्ट स ते त्रिगुणातुकून बाहेर येवनो शुद्ध सत्व येवनो धावालेची परिपूर्ण ज्ञान येवनो तगेले सेवेंतु नित्ययुक्त जाव का जलरी मस्त जन्म वत्ता आता आमका कृष्णा कॉन्शियस येवनो प्रभुपादान आमगेले कृपी कोरनो कृष्ण ओडू म्हण सांगनो आमक सेवे करची ते भाग्य दिला म्हणजे मना कोरंगे ఏంటి वैष्णव तुम्ही तुमगेली कडेरची जन्मो इथे का बहुनाम जन्मनाम अंते म्हणलांगा येची अध्याय तू कडेर सांगतात ती येशाम तु अंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्त भजन्ते माम दृढव्रताः म्हणतस देव इथे का प्रत्येकले पाप ಎಂಡ್ जायनतिल आमक द्वंद्व आतुकनु विमुक्त जावचे जायना जायवे नाकवे हेच जल्ले आमगेल जीवन तेश कोरकावे करचे नाकवे ये चांगवे ते वाईटवे अंतू जल्ले प्रति एक विषय काढी अंती ते द्वंद्वातुकून बाहेर पडका जल्लरी पाप नाश जावका जल्लरी खाली एसोसिएशन मात्र भक्तांगेल संग जावका ते बे जन्म एंड जत्ताना जन्मनाम अंते म्हणून बरेल आपले बहुनाम जन्मनाम अंते हे आमगे लास्ट जन्म आम्ही कीप अप करका आमका कृष्णा कॉन्शियस मेळला आम्ही हांगतून पोडू सोडून आमगेल कॉन्शियस आम्ही पोडू सोडून आमगेल कॉन्शियस हाई दवरका हाई थिंकिंग दवरका केदनाय कृष्णोची ओडू कृष्णा शिवाय विंगड साथ दिना या लोकांतू मुखार सूचक ना जलरी आमगेले उल्लर केळी म्हणतांती उल्लर खेळो चेरडू वाल खेळो एक अंतू पाय दवरचे अनेक नेलांतू अनेक उदकांतू एदेची पाय बुडोचे पळोचे शीची अस्वे थंडस्वे कोणचे सुरू करू ना थंडस्वे पळयता डीप अस्वे यो बाई जाता चांगस्वे गमत अस्वे अशी जाल्या 4 दीस जप केले मागीर 8 दीस जप करनी मागीर कोण की सोय रायलन गरले की तांकां जाल्या प्रिफरन्स दवा माफ करी पुरा वोट कर मागीर करता तेची खावचे ते का वोट कर मागीर वोट खायना ती आमी कृष्णोची पूरे सर्वमिती वासुदेव सर्वमिती म्हणून आमका प्रॅक्टिकली मना वच्चे न्ही आमका पुरा ताण करचे एक आमी मना करका कसं म्हळ्यार पुराय ताण करचे तक्क कळनातील कसले जायना आमगेल जीवनांतू अयो पक्कनी जाल्ली ते ना तक्क कोळणू जावचे कसले जावते तक्क कळनातील साधना आणि अन्य कसं म्हळ्यार तक्क चुक्कना सर्वांतर्यामी तो अखिलांड कोटि ब्रह्मांड नायको एकल नायक नो मिगेल मात्र नहीं सकड़ाले नायक तो तक चुक्कना एक ब्रह्मांड नहीं कितकी ब्रह्मांड स प्रति एकले पुरु जन्मो एक मात्र नहीं मिलियन्स एंड मिलियन्स प्रति पुरु जन्मो आणि तक स जत्ता मुयलताय प्रति एकले डेटा तक गोतस तक चुक्कना कस की मक जल्ली मुंजल री तगल परमिशन जावनो जल्लेलते मक्का देवान चांगा केला म्हणून लेक्क हे आम्ही अनेक जन्म दावाल सर्विस कोर आमका प्रभुपादान भाग्य दिला जाल्यार इतली जप करका जप करण्यातील साध्य ना हे लोकांतू कोणी महात्मा काडेन तुम्ही कंचे परंपरा काडेन तुम्ही कंचे विंगड साधन कोरून दावाला पाविल ना अंती जप मुख्य जप मात्र जपांत मात्र साध्य
हे कलियुगांतो जपची वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा वासुदेवची सर्वस्व म्हणून कोण म्हणा लेखता कोण तगलवर भरोस दवरता कोण तक शरण घेता तक मात्र जप हायेस्ट करू साध्य एक दिस आमक जप नक्का मागीर करूया जाल्ली नवे म्हणून सांगून दिसत की ताजे अर्थ कसं म्हणल्यार दावाल वेरी जपा वेरी विश्वास ना ताजे नंबीक ना ताजी महिम आमका खूप परिपूर्ण जाऊन मना वच्चनी म्हणतो देखून दे कोर्ण सगळ्यांनी मिनिमम सॉल राउंड मिनिमम सांगला प्रभुपादाना सॉल राउंड कोरकाची दे कोर्ण आणि अंगा कसले सांगोनो तुमगेले मनान तो कृष्ण प्रेम चढला म्हणजे री ते मेगेल गुरु महाराजान मेगेल वेर केलेले अनुग्रह म्हणून हांव लेखून घेता अन्यथा अपराध सहस्राणी क्रियन्ते हर्निशमया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम अपास तुम सगळ्याक हांव नमस्कार घालता वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमः हरे कृष्ण हरे कृष्ण थँक्यू माताजी लाईक झाला तुमगेल क्लास हरी बोल हरी बोल खुशी झाली हरी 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 मस्त मस्त धन्यवाद माताजी मस्त लायक करून संत करून सगळ्यांक सांगून दिलेलं असं पुरे जनांक मनाव गेला म्हणून लागता शांत रीतीने संक्षिप्त रूपाने तुम्ही सांगितले का 1 मिनिट भितर सांगून कैद करता 13-14 श्लोका भितरी त्रिगुणा भितर प्रभावित जावन मनुष्य मोहित जावन आसची म्हणून तुम्ही सांगले तशीची त्रिगुणाचे कंट्रोलर जावन आशिल्ले कृष्णाक शरण येतना आम्ही त्रिगुणाचे माये दुखून भायर वचाक साध्य आसा म्हणून सांगले तशींच आम्ही केन्नाय शुद्ध सत्व गुणा भितर आसपाक प्रयत्न करता म्हणून सांगले त्यानंतर 2 श्लोका भितरी शरण येनातले 4 दुष्कृती आणि 4 सुकृतींक तुम्ही विवरिसिला तशीची गुणाक अतीत जावच्याक आम्ही प्रयत्न करता हे कृष्ण प्रज्ञेतले असताना मात्र आशिल्ल्याक मात्र साध्य जाता म्हणून तुम्ही सांगला आणि सुकृती भितरी ज्ञानी म्हाका मस्त प्रिय अत्यंत प्रिय म्हणून कृष्ण सांगता तशीची जाल्यार सकट बघते म्हाका एकुल्याक म्हणून तेवे येतात मागशी सांगता देव मागीर वासुदेव सर्वम म्हणून कोण लेखत की तसल महात्मा मस्त गुण आसा तो म्हाका शरण येता म्हणून सांगला हरे कृष्ण माताजी कसले प्रश्न असले निंदित आहे माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा एक क्वेश्चन माताजी निमगू इथ माताजी आन्सर दिताचे हरे कृष्ण माताजी तुम्ही नाम जप कर का म्हणून सांगले वा ऐक पडतास न्हू माताजी ऐक पडत न्हू आम्ही जप करता ती वय दुसरी जनाक आम्ही कन्विन्स कशी करूयात नाम जप कर का म्हण तांणी कन म्हणता म्हळ्यार विष्णू सहस्रनाम सांगता हांव ते सांगता हे सांगता म्हूण सांगता ती कशी कन्विन्स करचे म्हण मिगेल क्वेश्चन हरे कृष्णा माताजी चंदस क्वेश्चन भगवद्गीतेन तो ताका उत्तर सांगला भोग ऐश्वर्य प्रसक्तानां तयापहृत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धी समाधव न विधीयते व्यवसायात्मिक बुद्धी जाव का भोग ऐश्वर्यांतो आम्ही तांतो मटेरियल प्रोग्रेस आक असचे आता जणान पूरा कार जाई 1 पावना 2 जाव का फ्लॅट जाव का 1 बाडे दिव का अंतू सतंगेल पुरा मन ते देखून आमत सांगितल्या वरी भौतिकांतू कितल्या आम्ही मन दवरता की त्यांना तांका ते जपा वेरी इंटरेस्ट आहे ना येता एक ना एक दिवस केन्ना ताणें विष्णू सहस्रनाम वाचली की वत वत तांका तेची एक ना एक दीस देव
मना करून दिता इथं म्हळ्यार विष्णू विष्णू सहस्रनाम विष्णूला हंग आणि सांगला प्रभुपादान विष्णूनंत आमका विंगड गतीना म्हण सांग न संशय म्हण सांगला आपला विष्णूनंत विंगड गतीना म्हण सांगला ते देखून आपला मुक्ती प्रदाता सर्वेषां विष्णु एव न संशयः. There is no doubt that Vishnu is the deliverer of liberation for everyone. विष्णू सहस्रनाम वाचाल खंडितच त्यांनी एक नाही एक दिवस मुक्ती पावताना तिची ठीक वेळ वच्च पुरो तांगेले आशी पुरा परिपूर्ण जत्तची मागीर एक दिस तांका वैराग्य येताच वैराग्याची कशी जाता इथं म्हळ्यार हे लोक तशी सृष्टी केला हे दुःखालय इतले आम्ही पावडर घालून ती आमगेले शरीर एक ने एक दिस आमका मोस करता आमका ते नक्क जाता आमगेले शरीर नक्क जाता एक दिस आम्ही सेंट घालून पूरा पळयला लिपस्टिक घालून पूरा कन्नाडीन धर गंटो येदो राबून पूरा पळयला शरीर तेच आमका एक ने एक दिस नक्क जाता तशी प्रत्येक टाइम म्हणस खंडित जाता थँक्यू माताजी तांका एक ना एक दिस तांगेले सुकृत आणतो तांगेले एक भक्ताल संघ मेळ्ळे पुरो थंय तांगे लाईफ फक्कनी चेंज जाता आम्ही सगळं कशी जालेले ती सगळ्यांनी टाइम घेवपा ओके थँक्यू सुपर हरे कृष्ण थँक्यू हरे कृष्ण माताजी. हरे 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 कृष्ण. ते चतुर्विधा भजन्ते माम जना सुप्रतिनोर्जिन आर्तो जिज्ञासुरार्थी ज्ञानीचे भरतर्षभ आम्ही आमगे लाईफ स्टेज आणतो या पूर्ण स्टेज आणता सच ऍक्च्युअली आम्ही आर्तो अशलिंची अर्थार्थी असाची जिज्ञासू असाची आणि आमका अर्ध ज्ञान आहे असं म्हणाला एक फुल ज्ञान ना पूरे स्टेज आणतो असच आम्ही आमगेले फ्युचर एक बघतीन तमका असं की कसं नाही तोडेची असंच इथे दावान सांगला ना उदारा सर्व येते पुराय मॅग्निमस सोल म्हणून सांगला आम्ही पुरा दावा प्रीतीची आम्ही धैर्य कळवून घ्यायचं नज खंडित आमका मार्ग गांधील आमगेला आचार्यान आमका अध्ययन कोरका तांगेल बुक वत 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 आम्ही कशी प्रोग्रेस येता म्हणून आमका कळ एक चेरडू कशी एका क्लासात कोण आम्ही प्रयत्न करका इतलेच आमगे डेली चॅन्टिंग मागीर ते आचार्यान घालेले ते वैष्णव कीर्तन सांगचे सकाळी गुरु अष्टक मागीर पुराय सांगका आम्ही तुलसी कीर्तन कशी आमका आचार्यान ते देवस्थान इस्कॉन देवस्थाना सकड कशी आमका घालून दिला की स्टेप्स ते पुरा करका आम्ही करता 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 खंडितच एक ना एक दिस गावाल शरण येताची इथे म्हळ्यार आम्ही चिक्कीपुणे ऍडव्हान्स्ड दुष्कृतीने आम्ही सुकृती स्टेजार असंती खंडित देव सांगला उदारा सर्व येते म्हणून सांगला आम्ही सकड उदार दावा खुशीची देवूच आमका तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तम येन माम उपयांती ते म्हणून सांगला दावान ताका बुद्धी दिवची हा तशी आमकां खंडित देव भितर तुकून बेसून आमगेल्या हृदया भितर बेसून बुद्धी दिता मागीर गुरु दाखयता गुरु मेळटा इनिशिएशन जाता ती एकय जाता शेल्टर घेवका गुरु प्रभुपादान पुरे क्रमार जाता हरे कृष्ण धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भारी छंद झाले. ऐकू येतात की माताजी? ऐका येता माताजी? माताजी आम्ही पुरा ट्राय करताच भक्ती करच्याक मस्त प्रीत करताची पुरा जितली आमका साध्य आसली तितली करताची पण कसं नाही अनवॉन्टेड चीज झाली तर आमका देवा वैरी विश्वास राबना जशी की आता कॉलनी आम्ही हो पळयले की सान एक यंग चल्लेल डेथ झाले तर पुरा आक्रोश तेंगेल पळयले फॅमिलीले तेन्ना वाटता की देव कितली निष्ठूर असं पुरा देवावेल विश्वास वता इतली देवाल प्रीती करताची तर सुद्धा नशी पुरा यंग चल्लेल अशी डेथ आणि पळयल सक पुरा वतात ओल्ड जाली आम्ही वताची गोतसाची पण मागशी मुखार वतात पण आता यंग चल्लेल अशी पळयल सक अशी वाटता की देव कितली निष्ठूर असं क्रूर असं तर पुरा जे आम्ही भक्ती करता ते नक्का असे दिसता ते त्याची तेन्ना कसं करची माताजी.
हरे कृष्णा चंद प्रश्न माताजी इत म्हळ्यार कुटुंबियांचो दुःख येताना दुःख सगळ्याक येता जाल्यार अनर्थ येताना मस्त बेजार जाता जावचे नजे जाल्यार सकट जाताना मस्त सुरयेर आमी चूकी पळोवचे दावांनी तेच केले हे सर्वसाधारण लोकांत चांग जाल्यार कुठले पక్కన उडगासेना ಅದು तुमक म्हण सांगचे नाही सर्वसाधारण सांगिले चूकी अनर्थ पुरा जाताना दवा इत्येक दवा आमगेल गरले अशी जाल्ले म्हणून दिसता जाल्यार आमी एक मना करून घेवका कसं म्हळ्यार आमी हे जल्माच पळयता ती एक पॉइंट मात्र पळयता एक सीन आमशेले आमगेल जीवन सिनेमान तू एक मध्येच पॉइंट काण आमी पळयला री अय्यो ते हिरोच गेल्लो म्हण दिसता इतके तशें केले डायरेक्टरान सगळे सीन आमी पळोवक आमी सगळे सीन आमी पळयल्यार मात्र आमकां ते अर्थ जाता ना जाल्यार आमकां ते नक्कीशिल्ले तशें करचें न्हय ताका जीश मारचें नक्कीशिल्ले म्हण जाता तशी दादानाथ महाराजान सांगिल्ले बरी आमगेले आमी हे जल्मात पर्स्पेक्टिव्ह तुकून मात्र पळयता आसती आमकां ते अनर्थ जाल्ले आमगेले गरलेगी आमगेले कुटुंबान इते तशें जाल्ले म्हणून जाल्यार आमकां इतले की मिलियन्स ऑफ जल्म जावन आयले आनी आमी ते पर्स्पेक्टिव्हार आमी पळयना ती आमकां ते गोतना आमी कितले की चड अनुभवसक आशिल्ले चड पळोवक आशिल्ले त्या दावान इतले सान्नार केल्ले म्हणून आमी लेक्का ते लेक्का म्हण जाल्यार आमकां साधन जावका माताजी भारी कष्ट आसा तोंडान सांगूक सुलभ आसा तोंडान सांगूक अनुभवसाचे कष्ट आसा म्हाका गोत आसा जाल्यार आमकां साधन शिवाय विंगड वाट ना केन्ना तोच गत की दवा आनी मुखार अशें अनर्थ पळोवचे तशें करूंक दवा जाल्ले कसे कीची आनी नक्क ते म्हाका हांगा जल्मू नाका तुगे लोक आपूण वर म्हणून आमगेले साधन चड करका आमगेले जप चड करका विंगड वाट ना माताजी हांगा ताका न्हू दवान हांगा दुखालय म्हणून नांव घाला ते दुखालय म्हणून आमी मना करून घेवन आमगेले साधन चड करून जप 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 करून कंप्लीट विसरका तागेले मात्र तुगेले मात्र उडगासेव दवा म्हाका मिगेल जीवनान तू म्हणून प्रत्येक लायफान तू अनर्थ जाता कांय करू जायना तसे की आमगेले पुरुजल्माचे ते आशिल्ले देखून ते आमकां पळोवका जाल्ले म्हणून मनाले कोण साधन चड करून आमी अतीत जावका भारी कष्ट आसा तोंडान सांगू सुलभ जाल्यार विंगड वाट ना हरे कृष्ण हरे कृष्णा मग जे आता तुम्ही सात्विक आणि शुद्ध सात्विक सांगले ते कसं नसं ती तीन मोडस नव्हे तमस रजस सात्विक ताजे का हायेस्ट स्टेज शुद्ध सात्विक म्हळ्यार प्युअर गुडनेस ह्या नतिले आमकां प्रत्येक लाल्यान चुकी दिसचे फॉल्ट फायंडिंग मागीर वायट चांग द्वंद्वांतू पुरा आमकां दिसचे इवन गुडनेस अंतू येता सात्विक भावांतू जाल्यार शुद्ध सत्वांतू we will be above transcendental to all above these three gunas कसलेय आमगेले कृष्ण मात्र दिसचे कृष्णांताय कसले आमकां हे केले म्हणून जाल्यार आमकां वायट दिसना ते आनीक हायर स्टेज आसली शेवा पादरता पिनष्टमा तू म्हाका मस्तिलरी वाडणे कृष्णा तूच मिगेले स्वामी विंगड कोणी स्वामी ना म्हाका म्हणून ते आनीक हायर स्टेज तशी एक स्टेज आसा हरे कृष्ण माताजी थँक्यू हरे कृष्ण